मागच्या 1.5 महिन्यापासून कोरोना नावाच्या महाभयंकर रोगामुळे आपला संपूर्ण महाराष्ट्र लॉकडाऊन झालेला आहे आणि मागच्या 2 महिन्यापासून मध्य प्रदेश भागातील बैतूल जिल्ह्यातील काही मजूर आपल्या जिंतूर तालुक्यातील पातलेगाव शिवारामध्ये संत्री तोडण्यासाठी आलेले होते। अचानकपणे लॉकडाऊन झाल्यामुळे काम संपलेलं असताना देखील लॉकडाऊनमुळे त्यांना त्या शेतामध्ये अडकून पडण्याची वेळ त्यांच्यावर आली। मागच्या 2 दिवसामध्ये मला व माझ्या सहकाऱ्यांना या गोष्टीची माहिती भेटली। माहिती मिळताच तात्काळ आम्ही त्या ठिकाणी गेलो, त्या मजुरांना तिथं जाऊन भेट दिली असता त्या मजुरांकडून आम्हाला कळालं की बाबा आम्हाला इथं जेवण्याची व्यवस्था होते, पण शेतामध्ये ऊन पाऊस वाऱ्यात आम्हाला उघड्यावर झोपावं लागतंय, इथं राहायची कोणत्याही प्रकारची व्यवस्था नाही असं लक्षात येतात। त्यांच्यासोबत हे असे लहान लहान बारकाले लेकरं होते। ती माहिती लगेच आम्ही सर्व सहकाऱ्यांनी गांभीर्यपूर्वक त्यावर विचार केला आणि या लोकांना कसं होईल तसं त्यांना त्यांच्या घरी परतवायचं असा आम्ही निर्णय घेतला। आणि त्या गोष्टीवर आमच्या स्वर्गवासी RR पाटील प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा आदरणीय रोहितदादा पाटील, ज्येष्ठ सहकारी बोधने साहेब, तसेच आपले जिंतूर तालुक्याचे तहसीलदार शेजूळ साहेब यांच्यासोबत आम्ही चर्चा केली। चर्चा केल्यानंतर आम्हाला प्रशासनानं भरपूर असं सहकार्य केलं आणि 2 दिवसामध्ये आम्हाला या लोकांची घरी परतण्याची परवानगी आमच्या प्रयत्नांमुळे आम्ही त्यांना देऊ शकलो। माझी जिथं असे मजूर लोक अडकलेत त्या गावकऱ्यांना विनंती आहे की असे मजूर ह्या कोणत्या प्रशासनापर्यंत पोहोचू शकत नाहीत, तर माझी आपल्याला विनंती आहे की आपण तिथं जाऊन एक माणुसकीच्या नात्यानं त्यांची विचारपूस करा की तुम्हाला जेवायला मिळतंय का, जेवण्याची अडचण असेल तर तुम्ही त्याला सहकार्य करा। आज वेळ ही तुझा माझा विचार करण्याची नसून त्या लोकांच्या जीवाची पर्वा करायची वेळ आलेली। आज उपाशी मारायलेत असे लोक, तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की जर तुमच्याजण होत नसेल तर प्रशासनाला तुम्ही याची माहिती द्या आणि जर प्रशासन ऐकत नसेल तर राजकीय लोकांना सांगा, तुम्ही तिथं भेटून त्या लोकांना एक तर जाण्याची व्यवस्था करण्याची तुम्ही विनंती करा किंवा त्यांच्या खाण्यापिण्याची आणि त्याची राहायची व्यवस्था करण्याची त्यांना विनंती करा। एवढं बोलतो आणि या लोकांना आज इथून काढून देतोय। धन्यवाद।